त्या भारताला स्वतंत्र करण्यासाठी आपल्या पूर्वजांनी गुलामगिरी विरुद्ध लढताना इंग्रज सरकारचे अत्याचार सहन केले. पण मला या गोष्टीचं वाईट वाटतं की आजचे माझे बांधव कानाला हेडफोन लावून बाईक जोरात चालवताना या धरतीला तुडवताना त्या धरतीला काय वाटत असेल. आणि मला अजूनही वाईट वाटतं की पबजी सारख्या भयानक गेममध्ये डुबलेला, दारूमध्ये गुरफटलेला आणि एकीकडे माझे बांधव देशाचे रक्षण करता करता प्राणाची आहुती देतात. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा याचे भान जरासे राहू द्या रे, जरासे राहू द्या. हा देश माझा, असा हा माझा सुंदर देश. पण मित्रांनो, याच माझ्या देशातला शेतकरी सुखी नाही. शेतकऱ्यांच्या शेतात पाणी पोचू शकू तेव्हाच माझा शेतकरी सुखी होईल. तसेच देशात वाढणारी गरिबी, बालकामगार, स्त्री भ्रूणहत्या, महिलांवर होणारे अत्याचार हे कुठेतरी थांबायला हवं असं मला वाटतं. आपण आपलं घर आपलं समजतो, बाहेरची खुली शौचालय, बाहेरचा परिसर, खांबावरील दिवे त्याची तोडफोड केली तर चालते कारण ते शासनाचे आहेत. मग कशावरून आहे भारत माझा देश? वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षीही सुस्वरे आळविती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी. जाता जाता मी एवढेच सांगेन की पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी प्रत्येकाने एक एक झाड लावायला पाहिजे व आपला परिसर स्वच्छ ठेवायला पाहिजे. जीऊ तो जुबा पर नाम हो तेरा, जीऊ तो जुबा पर नाम हो तेरा, मर जाऊँ तो तिरंगा कफन हो मेरा. मैं ख्वाहिश नहीं करती सोने चांदी की, मैं ख्वाहिश नहीं करती सोने चांदी की, निकले जा सांसे ओ मादरे वतन हो मेरा, मर जाऊँ तो तिरंगा कफन हो मेरा, मर जाऊँ तो तिरंगा कफन हो मेरा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. बघा, एका दृष्टिक्षेप